I'm Komal and come spend a day with me because it's my sister's birthday today. आणि म्हणूनच आज मी दिवसभर माझ्या ताईसोबत राहणार आहे, मोर लाईक हर असिस्टंट, बिकॉज इट्स हर लास्ट बर्थडे विथ ऑल अस बिफोर शी गेट मॅरिड. तर पहिला केक कट झाला तिच्या कंपनीमध्ये जिथे ती काम करते. ताईने वेअर केलं होतं एक ब्युटिफुल कॉट सेट, सो फोटोज आर मेंडेड. ताईचा बर्थडे आणि ताईची बेस्ट फ्रेंड नाही येणार असं तर होऊ शकत नाही. सो आय पिक्ड अप गौरीदी फ्रॉम मेट्रो स्टेशन आणि त्यानंतर आम्ही केक घेऊन गेलो घरी. आणि यावेळेस आमचे कझन सिस्टर्स पण आले होते ताईला बर्थडे सरप्राईज द्यायला, बिकॉज ऑफकोर्स इट्स हर लास्ट बर्थडे बिफोर शी गेट मॅरिड. माय डिअर सिस्टर, हॅपी बर्थडे टू यू. अशी स्माइल करत राहा, अशी स्वतःला प्रायोरिटी देत राहा इवन आफ्टर यू गेट मॅरिड. अँड आय एम सॉरी टू से दिस आउट लाउड. देन वी ऑल डिमॉलिश दिस ब्युटिफुल प्लेटर ऑफ केक. अँड दिस इज हाऊ एंडेड ऑफ माय डे. चॅनलवर नवीन आता प्लीज सबस्क्राईब करा. बाय, सी यू ऑल इन द नेक्स्ट व्लॉग.